आणि आता या बुलेटिनमध्ये पाहूयात बातमी 36 जिल्ह्यांची। जेजुरीमध्ये पालखी मैदानावरती आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडतोय आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित असणार आहेत। यावेळी तीर्थक्षेत्र जेजुरी विकास आराखड्यातील कामांचं भूमिपूजन देखील करण्यात येणार आहे। राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन तिरुपती इथे आज पार पडते आणि या अधिवेशनाला सर्वपक्षीय नेते हजेरी लावणार असल्यामुळे जुगलबंदी रंगल्याचं पाहायला मिळू शकतं। जातीनिहाय जनगणना करण्यात यावी आणि केंद्रामध्ये स्वतंत्र मंत्रालय स्थापन करावं, क्रिमिनल एअरची मर्यादा वाढवावी अशा 26 मागण्यांवरती या अधिवेशनात चर्चा होणार आहे आणि या मागण्या पूर्ण करण्याबाबत ठराव पारित करून केंद्र सरकारकडे सादर केला जाणार आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हुशार नेते आहेत। त्यांच्याकडे राजकारणामध्ये कायम दोन प्लान तयार असतात। लोकांना एकनाथ शिंदेंचा ए प्लान दिसतो पण त्यांचा बी प्लान देखील तयार असतो असं खळबळजनक विधान राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलं। विधानसभा निवडणुकीला अजून 13 महिने बाकी आहेत आणि या काळात अनेक घटना घडतील असं देखील ते म्हणाले। भाजपच्या विचारधारा स्पष्ट असून ज्यांना त्या पट्टात ते पक्ष घेतात आणि असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं। यावेळी त्यांनी जयंत पाटील आणि मंत्रिमंडळ विस्तारावरती बोलणं टाळलं। काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या आणि संध्याकाळी धार्मिक पर्यटन केलं। त्यांनी आधी घृष्णेश्वर मंदिरात अभिषेक केला आणि त्यानंतर भद्रा मारुतीची पूजा केली आणि शेवटी झरझरी झर बक्ष सुफी संत यांच्या दर्ग्यावरती जाऊन माथा टेकला। कोकण किनारपट्टी घाटमाथा आणि विदर्भातील काही ठिकाणांचा अपवाद वगळता राज्यामध्ये पुढचे 4 दिवस पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे। सध्या राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झाला असून गेल्या 24 तासात महाबळेश्वरमध्ये सर्वाधिक 42.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। कल्याण शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या बारवे येथील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये उद्या तांत्रिक आणि विद्युत देखभालीचं काम करायचंय, त्यामुळे मंगळवारी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत कल्याण पूर्व आणि पश्चिम भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे असं कल्याण डोंबिवली पालिकेचे यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पवार यांनी सांगितलं। बेस्टच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत। बस अभावी नोकरदारांची तारांबळ उडते आणि या संपावरती तोडगा काढावा अशी मागणी होतीये। पगारवाढ आणि सुविधांच्या मागण्यांसाठी बेस्टमधील कंत्राटी कामगारांचा संप सुरू आहे। जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहील असा आक्रमक पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय, त्यामुळे या संपावरती तोडगा कधी निघणार हे पाहणं महत्वाचं आहे। गेल्या 3 दिवसांपासून ठप्प असलेली नाशिक शहरातील सार्वजनिक बस सेवा अखेर पूर्ववत झाली आहे। पालिकेच्या सिटी लिंक प्रशासनाला संपावरती तोडगा काढण्यात यश आलंय, त्यामुळे नाशिककरांचा प्रवास आजपासून सुरळीत होणार आहे आणि शहरातील सर्वच मार्गावरील बस सेवा सुरू होत असल्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळालाय। मागील काही दिवसांपासून मावळमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात दरड या भागामध्ये कोसळतीय। मावळमधील दुधिवरे खिंड इथे देखील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात आहे। यावेळी खिंडीतील डोंगरावरून दरड कोसळून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे आता दुधिवरे खिंड इथे आता संरक्षक जाळ्या बसवण्यात याव्यात अशी मागणी पर्यटकांकडून प्रशासनाकडे केली जाते। गेल्या आठवड्यात मावळामध्ये पडलेल्या पावसामुळे पवन मावळातील मळवंडी ठुले बंधारा ओव्हरफ्लो झाला आणि हा बंधारा वाहू लागल्यामुळे अनेक छोट्या धरणातील पाणी सुद्धा ओव्हरफ्लो झालंय। हे पाणी अनेक भात उत्पादकांच्या शेतामध्ये गेल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झालाय। 4 ते 5 दिवस पावसानं दडी मारली होती आणि तेव्हा काही शेतकऱ्यांची शेती धोक्यात आली होती। देशभरातील बाजारात टोमॅटो प्रति किलो 250 ते 300 रुपयांवरती पोहोचलाय, मात्र प्रचंड मागणी असतानाही राज्यात अपेक्षित टोमॅटो लागवड होताना दिसत नाहीये। खरीप हंगामात सरासरी 40,000 हेक्टर क्षेत्र असताना यंदा जुलै अखेरपर्यंत जेमतेम 21,000 हेक्टरवरतीच लागवड झाली आहे, त्यामुळे भविष्यातील टोमॅटोच्या उपलब्धतेविषयी अनिश्चितता निर्माण झाली आहे। पुण्याच्या मार्केट यार्डामध्ये रविवारी पालेभाज्यांची आवक वाढली, त्यामुळे मेथी कोथिंबीरीसह सर्व प्रकारच्या पालेभाज्यांच्या दरात मोठी घट झाली आहे। कोथिंबीरीच्या 1.5 लाख जुड्या मेथीची 1 लाख जुडींची आवक झाल्याची माहिती सरकारी विभागातील व्यापाऱ्यांनी दिली। शिवाय मिरची, काकडी, घेवडा, शेवगा, मटारच्या दरात सुद्धा घट झाली आहे। मुंबई महानगर प्रदेशातील 2378 खड्डे बुजवल्याचा दावा एमएमआरडीएनं केलाय। पाऊस ओसरल्याबरोबरच एमएमआरडीएनं खड्डे भरण्यास सुरुवात केली। पावसाळ्यामध्ये एमएमआरडीएच्या प्रकल्पातील रस्त्यांवरती खड्ड्याचं साम्राज्य दिसून येतं आणि यंदा देखील तीच परिस्थिती आहे। एमएमआरडीएच्या मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेशात कामं सुरू असलेल्या खड्ड्यांवरती रस्त्यांवरती 2783 खड्डे पडल्याची नोंद झाली। म्हाडाची सेवा निवासस्थानं मालकी हक्कानं न देण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि या निर्णयानुसार म्हाडाची सेवा निवासस्थानं ताब्यात ठेवणाऱ्या
माजी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात निष्कासनाची कारवाई करण्यात येणार असल्याचं मुंबई गृहनिर्माण मंडळातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं। संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवानिवासस्थान रिक्त करावी लागणार आहेत, अन्यथा म्हाडाला कारवाई करावी लागेल असं देखील संबंधित अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं। म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 4082 घरांसाठीची सोडत रखडली आहे। या सोडतीसाठी एक दोन दिवसात मुख्यमंत्र्यांची वेळ मिळणार आहे, त्यामुळे आठवड्याभरात सोडत निघेल असं सांगण्यात येत आहे। म्हाडाच्या मुंबई लॉटरीचा मुहूर्त चुकल्यामुळे अर्जदारांनी नाराजी व्यक्त केली आणि अशातच आठवड्याभरात सोडत काढण्यात येईल असं सांगण्यात येत आहे। 11वी प्रवेशाची तिसरी विशेष यादी गुरुवारी 11वीच्या दुसऱ्या विशेष प्रवेश फेरीनंतरही मुंबई महानगरातील कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये केंद्रीय प्रवेश प्रक्रिया आणि कोट्यातील एकूण 1,47,814 जागा रिक्त आहेत, तर अद्याप अर्ज केलेल्या जवळपास 45,052 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही। या पार्श्वभूमीवर 11वी प्रवेशाची तिसरी विशेष यादी गुरुवारी ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे। गिरणी कामगारांसाठीच्या रखडलेल्या 2,521 घरांच्या सोडतीचा मार्ग अखेर मोकळा झालाय। म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून 1.5 लाख अर्जदारांच्या नावांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आणि या यादीतील कामगारांचा सोडतीमध्ये सहभाग असेल आणि आता लवकरच सोडतीसाठीची स्वतंत्र जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे। वर्सोवा अंधेरी घाटकोपर या मार्गावरती धावणाऱ्या मुंबई मेट्रो 1 मुंबईकरांना भर पावसात दिलासा दिला असून ऐनवेळी लोकल बंद पडल्यानंतर मेट्रोनं अतिरिक्त 10,000 प्रवाशांना सामावून घेतलं आणि विशेष म्हणजे या अतिरिक्त प्रवाशांमुळे मेट्रोमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या 4,20,000 झाली आहे। घाटकोपर अंधेरी वर्सोवा दरम्यान धावणाऱ्या मेट्रो 1 संचालन मुंबई मेट्रो 1 प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून केलं जाते आणि ही कंपनीच आर्थिक संकटात असल्याचं समोर आलंय। त्यांच्या विरोधात स्टेट बँक ऑफ इंडियानं 416 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणासमोर दिवाळखोरीची याचिका दाखल केली, त्यामुळे एमएमओपीएलचे धावे दणाणलेत। उल्हासनगर अंबरनाथ आणि बदलापूर या शहरांमध्ये लोकसंख्या वेगानं वाढली आहे, मात्र त्याचवेळी पूर्व आणि पश्चिम प्रवासासाठी रेल्वे रुळांवरील उड्डाणपुलांची संख्या मर्यादितच राहिली आहे। आता द्या एमएमआरडीएच्या माध्यमातून कल्याण पूर्व ते शहाड हे कल्याणचं दुसरं टोक, तसंच अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील पूर्व आणि पश्चिम भाग जोडण्यासाठी नवे उड्डाणपूल प्रस्तावित आहेत, त्यामुळे वाहतुकीसाठी नवे मार्ग उपलब्ध होणार आहेत। नवी मुंबई महानगरपालिकेकडून मंगळवारी मुख्य जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे। यासाठी या जलवाहिनीवरील पाणीपुरवठा बंद राहणार असल्यामुळे बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, सांदपाडा, ऐरोली या विभागात संध्याकाळी पाणीपुरवठा होणार नाही, त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करण्याचं आवाहन पालिकेनं केलंय। नवी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरण क्षेत्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुमारे 91.58% भरलंय, त्यामुळे नवी मुंबईकरांची साधारण 322 दिवसांची पाण्याची चिंता मिटली आहे। असाच पाऊस पडत राहिला तर येत्या काही दिवसात धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता आहे। केंद्र सरकार आपल्या सेवेत असलेले कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांचा महागाई भत्ता 3% वाढवून 45% इतका करण्याच्या विचारात आहे। ऑल इंडिया रेल्वेमेन फेडरेशन महासचिवांनी आर्थिक मंत्रालयाचा महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळासमोर ठेवलाय, तर हा वाढीव महागाई भत्ता 1 जुलैपासून लागू होईल। पत्राचाळ घोटाळा प्रकरणी संजय राऊतांना दिलेला जामीन रद्द करण्याकरता ईडीनं दाखल केलेल्या याचिकेवरती हायकोर्टात सुनावणी आहे। मुंबई सत्र न्यायालयातील विशेष पीएमएल कोर्टानं संजय आणि प्रवीण राऊत यांना दिलेला जामीन अयोग्य असल्यामुळे तो रद्द करावा अशी ईडीची मागणी आहे आणि आज ईडीचा युक्तिवाद संपण्याची शक्यता आहे। जळगाव जिल्ह्यातील धरणगाव इथे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत महसूल आणि वनविभाग सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं। धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना खतं उपलब्ध होत नसल्यामुळे गुलाबराव पाटील यांनी महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत तत्काळ शेतकऱ्यांना खतं उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या आहेत, तसंच लाभार्थ्यांना रेशन कार्ड संदर्भात येणाऱ्या अडचणी दूर करण्याचेही निर्देश महसूल विभागाला दिलेत। गडचिरोली जिल्ह्यामध्ये सूरजागड लोहखनिज प्रकल्पामध्ये ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे भीषण अपघात झाला। ट्रक बोलेरो गाडीवरती आदळल्यामुळे हा अपघात झाला असून यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय तर 2 जण जखमी झालेत। सुदैवानं दोन्ही चालक यामध्ये बचावले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे। मावळामध्ये पावसाचा जोर वाढला त्यामुळे पाऊस आणि धुक्याचा लपंडाव असं चित्र लोणावळ्यातील लोहगड परिसरामध्ये दिसत आहे, त्यामुळे इथं वातावरण आल्हाददायक तयार झालं आहे आणि या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक इथे हजेरी लावत आहेत। संपूर्ण भाजप समोर आली तरी ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंना संपवू शकत नाही असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी भाजपवरती केला। मुंबईत झालेल्या ठाकरे गट आणि संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्यात ते बोलत होते, तर आपण भाजपला सोडलं, हिंदुत्व सोडलेलं नाही असं ते म्हणाले।
जयंत पाटील यांनी अमित शहांची भेट घेतल्याच्या चर्चांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे। मात्र जयंत पाटील यांनीच हे वृत्त फेटाळलं, एखाद्याबद्दल महाराष्ट्रात गैरसमज पसरवण्याचा उद्योग सुरू आहे असं ते म्हणाले। दुसरीकडे या बातम्यांमुळे आपली करमणूक होत असल्याचा खोचक टोला देखील त्यांनी लगावला। दरम्यान जयंत पाटील आणि अमित शहा यांची कसलीही भेट झालेली नाही। काही लोकांना अफवा उठवायला फार आवडतं, तर जे पतंगबाजी करतायत त्यांना विनंती आहे की काहीतरी स्तर ठेवा असे खडे बोल फडणवीसांनी सुनावलेत। पुण्यातील शिवाजीनगर विधानसभेचे शिवसेनेचे दिवंगत आमदार विनायक निंभड यांच्या जयंतीनिमित्तानं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांमध्ये चांगली जुगलबंदी रंगली। आयोजित महाआरोग्य शिबिरातील नुकतेच विरोधी पक्षनेते बनलेले विजय वडेट्टीवार सुद्धा उपस्थित होते आणि आता विरोधी पक्षनेते बनल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यात आलेल्या वडेट्टीवारांनी पक्षातील रिकाम्या जागा भरण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी विनायक निंभड आणि त्यांचे पुत्र सनी निंभड यांना काँग्रेसमध्ये येण्याची खुली ऑफर देत भाजपवरती अप्रत्यक्ष निशाणा साधला। परळीमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम पार पडला, यावेळी मंत्री धनंजय मुंडेंच्या हस्ते बचत गटांना निधी वाटप करण्यात आलं। रविकांत तुपकर आणि प्रशांत डिक्कर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं नोटीस बजावली। 8 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत आणि संघटनेतील नेत्यांवरती आरोप केल्यानंतर तुपकर बैठकीला हजर राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। जळगावात एका बालिकेवरती अत्याचार करून हत्या करणाऱ्या आरोपीच्या घरावरती बुलडोझर चालवण्याच्या सूचना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केल्या आहेत। या बालिकेच्या कुटुंबियांची गुलाबराव पाटील यांनी भेट घेतली तेव्हा त्यांनी पोलीस अधीक्षकांना या सूचना केल्या आहेत। आमदार चिमणराव पाटील यांच्या कारचा अपघात झालाय। पाटील यांच्या ताफ्यातील सुरक्षा रक्षकांच्या वॅननंच त्यांच्या कारला मागून धडक दिली आणि या अपघातामध्ये चिमणराव पाटलांना किरकोळ दुखापत झाली असून कार आणि वॅनचं मात्र नुकसान झालंय। केडीएमसी आयुक्त भाऊसाहेब दांगडे यांनी शहरातील रस्त्यांची पाहणी केली। ज्या ठिकाणी रस्त्यावरती खड्डे पडले तिथल्या ठेकेदाराला आयुक्तांनी 50,000 रुपयांचा दंड ठोठावला। बदलापूरमध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे। पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन प्रतिज्ञापत्र भरून घेतलं जात आहे। गणेशोत्सवाला अजून महिनाभराचा अवधी उरला असला तरी कोल्हापूरच्या राजाचं मात्र आगमन झालं। कोल्हापूरकरांनी बाप्पाचं वाजत गाजत पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं। कोल्हापूरच्या राजाचा आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आणि यावेळी डॉल्बी आणि ढोलताशा तालावरती तरुणांनी ठेका धरला। गोल सर्कल तरुण मंडळाची गणेशमूर्ती मुंबईहून आणली जाते आणि या गणेशमूर्तीचं काल कोल्हापुरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं। ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारं बदलापूरचं 12वी धरण ओव्हरफ्लो झालं आणि या पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार किसन कथोरी आणि एमआयडीसी अधीक्षक अभियंते प्रकाश चव्हाण यांच्या हस्ते 12वी धरण परिसरात जलपूजन करण्यात आलं आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्याची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे। मुंबईतील सायन रुग्णालयातील कर्मचाऱ्यानं महिलेच्या मृतदेहाचा कान कापून झुमके काढून घेतले। मृतदेह घरी आणल्यानंतर ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आली। अखेर नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घातल्यानंतर कर्मचाऱ्यांनी कबुली दिली। वर्सोव्यात समुद्रामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या कोळी बांधवांची होडी उलटून 2 जण समुद्रात बेपत्ता झालेत। शनिवारी ही घटना घडली, त्यापैकी एकाचा मृतदेह जुहूच्या समुद्रकिनाऱ्यावरती आढळला तर दुसऱ्याचा शोध समुद्राला आलेल्या भरतीनंतर थांबवण्यात आला। पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धन करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय। या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला असून हे मंदिर मूळ स्वरूपात आणण्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे। या आराखड्यामध्ये विठ्ठल मंदिर, सभामंडप, रुक्मिणी मंदिर, नामदेव पायरी, महालक्ष्मी मंदिर आणि नगरखाना या कामांची सुरुवात लवकरच होणार आहे। मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती संध्याकाळनंतर सुद्धा वाहतूक कोंडी कायम असल्याचं दिसून आलं आणि सकाळपासूनच या मार्गावरती काल वाहतूक कोंडी झाली होती। अनेक पर्यटक घरी निघाल्यामुळे संध्याकाळनंतरही ही कोंडी कायम होती। गेली कित्येक वर्ष प्रलंबित असलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं काय झालं असा प्रश्न विचारणारे बॅनर्स रेल्वे स्टेशन परिसरात लावण्यात आलेत। गेली कित्येक वर्ष सावंतवाडी रेल्वे स्टेशन, बसस्थानक यांची दुरवस्था झाली आणि त्यांची डागडुजी कधी होणार असं सवाल त्रस्त नागरिक विचारत आहेत। बातमी 36 जिल्ह्यांची या बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेच परत येऊयात।